जान जानी जान जानी जान जानी जाणगे मना मना देवस्थाना नलियो वाडियो गे सीता गेली पातात म्हणे आतीक लागली वाट गे वाटच्या तोंडामध्ये लहराई केळे गे आबोल येता वर्ण जैसा गागराचा चार गे आधा दीपा माणसा म्हणे सोयरी गे चोख कांब्या नंतर काठी कमळ काठी केळे गे 7 जणी बहिणी